जिंदाबाद शिवसेना जिंदाबाद छत्रपती शिवाजी महाराज की जय आवाज कुणाचा? शिवसेनेचा छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवसेना जिंदाबाद छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती शिवाजी महाराज की जय आता मी जय महाराष्ट्र बोलतो आहे. आमचा कमिशनर साहेबांची जी आज मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये असा विषय झाला. आम्ही पत्रव्यवहार केले होते. आमच्या वेळेस जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचार संदर्भात पत्रव्यवहार केलं. वर्ष झालं कुमार साहेबांनी पत्रव्यवहार केला होता. वर्ष झालं त्याचं काही उत्तरसुद्धा आम्हाला मिळालं नाही आणि त्याच्यावर कारवाई केलेली नाही. त्या संदर्भात चर्चा झाली. ट्रॅफिक संदर्भात चर्चा झाली. ट्रॅफिक जॅममध्ये ब्रिज चालू करण्याच्या संदर्भात चर्चा झाली. ते लवकरात लवकर तो ब्रिज हेवी गाड्यांसाठी चालू करणार आहेत आश्वासन दिलं आम्हाला. त्यानंतर छत्रपती शिवाजीराजे चौक शिवाजीराजांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्यासंदर्भात 3 करोड रुपये जे आलेले आहेत त्याची डागडुजीसाठी त्याचं काय केलं, त्याचं काय झालं ते विचारलं. आचारसंहितेचा बहाणा सांगून त्याच्यानंतर आम्ही 8 दिवसानंतर तुम्हाला रिपोर्टिंग करून ते काम चालू एक करणार प्रश्न आहोत. आम्ही तुम्ही अजून केला. भिवंडीचा जो स्वर्गीय मासाहेब मेहनाजी ठाकरे हॉल आहे त्यासाठी तुम्ही ती काही मागणी केली त्याबद्दल काय सांगितलं? पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहिता संपल्यानंतर पुढच्या महिन्यात त्याचं टेंडर येणार आहे आणि ते काम लवकरात लवकर चालू होणार आहे असं साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यानंतर जे आमचे स्वर्गीय पटेल साहेब हा महासभेत विषय झालेला आहे, ठराव झालेला आहे. त्यांचं चौक तिथे बनवायचं आहे कापडीच्या समोर. त्या कापडीच्या चौकासंदर्भात चर्चा झाली. ते लवकरात लवकर ते काम चालू करणार आहे. 1 महिन्याच्यात ते काम पूर्ण करून पुढचं आपलं सगळं रिपोर्टिंग करणार आहे असं त्यांचं बोलणं.